Good morning, students. Today we are going to learn chapter 2, subject and predicate. उद्देश आणि विधेय. When we make a sentence, जेव्हा आपण वाक्य बनवतो. When we make a sentence, you know that what is meant by sentence. We name some persons or thing. म्हणजे आपण काही व्यक्तीला किंवा वस्तूला काय करत असतो, नाव देत असतो. म्हणजे when we name some persons or thing and say something about that person or thing, म्हणजे त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या ठिकाणी पर्सनबद्दल आपण काहीतरी बोलत असतो. म्हणजे वी नेम सम पर्सन्स ऑर थिंग अँड से समथिंग अबाउट दॅट पर्सन ऑर थिंग. इन अदर वर्ड्स, म्हणजे दुसऱ्या शब्दात जर सांगायचं म्हटलं तर वी मस्ट हॅव सब्जेक्ट टू स्पीक अबाउट. म्हणजे आपल्याला बोलण्यासाठी कशाची गरज आहे, सब्जेक्टची गरज आहे. म्हणजे वी वॉन्ट अ सब्जेक्ट, वी मस्ट हॅव अ सब्जेक्ट. म्हणजे आपल्याकडे सब्जेक्ट असलाच पाहिजे. टू स्पीक अबाउट म्हणजे बोलण्यासाठी. अँड वी मस्ट से ऑर प्रिडिकेट समथिंग अबाउट दॅट. म्हणजे या ठिकाणी नामाबद्दल जे काही बोलल्या जातं, म्हणजे ज्याच्याबद्दल बोलल्या जातं त्याला आपण काय म्हणतो, अबाउट द सब्जेक्ट. हेन्स एव्हरी सेंटेन्स हॅज टू पार्ट्स. प्रत्येक वाक्यामध्ये दोन भाग असतात. म्हणजे वाक्याचे प्रत्येकी दोन भाग असतात. म्हणजे या ठिकाणी दोन भाग केले जातात असं आपल्याला माहिती आहे की आर स्पीकिंग अबाउट. तर द पार्ट विच नेम्स द पर्सन ऑर थिंग. जो पार्ट हा काय असतो, नामाबद्दल किंवा व्यक्तीबद्दल. म्हणजे द पार्ट विच नेम द पर्सन ऑर थिंग वी आर स्पीकिंग अबाउट. म्हणजे आपण ज्याच्याबद्दल बोलतो, ज्या व्यक्तीबद्दल किंवा ज्या वस्तूबद्दल आपण काय करत असतो, बोलत असतो. दिस इज कॉल्ड द सब्जेक्ट ऑफ द सेंटेन्स. त्यालाच वाक्याचं काय म्हणलं जातं, कर्ता असं म्हटलं जातं. म्हणजे दिस इज कॉल्ड द सब्जेक्ट ऑफ द सेंटेन्स. बट समटाईम द पार्ट विच टेल्स समथिंग अबाउट द सब्जेक्ट. जो भाग कर्त्याबद्दल काही ना काहीतरी सांगत असतो त्याला आपण काय म्हणत असतो की या ठिकाणी दिस इज कॉल्ड द प्रेडिकेट ऑफ द सेंटेन्स. म्हणजे त्याला वाक्याचं विधेयक असं म्हटलं जातं. म्हणजे व्यक्तीबद्दल किंवा वस्तूबद्दल ज्यामध्ये बोलल्या जातं त्याला सब्जेक्ट असं म्हणतात. अँड द पार्ट विच टेल्स समथिंग अबाउट द सब्जेक्ट दिस इज कॉल्ड द प्रेडिकेट ऑफ द सेंटेन्स. द सब्जेक्ट ऑफ अ सेंटेन्स युजली कम्स फर्स्ट. म्हणजे वाक्याचा जो सब्जेक्ट असतो तो नेहमी कसा येत असतो. म्हणजे द सब्जेक्ट ऑफ अ सेंटेन्स युजली कम्स फर्स्ट बट ऑकेजनली म्हणजे काय, प्रसंगानुसार. इज पुट आफ्टर द प्रेडिकेट. कधी तो प्रेडिकेटच्या नंतर ठेवला जातो. म्हणजे विधेयाच्या नंतर ठेवला जातो. वेअर कम्स द बस. या वाक्यामध्ये जर आपण पाहिलं तर वेअर कम्स द बस. म्हणजे हिअर कम्स द बस. म्हणजे द बस कम्स हिअर. पण या वाक्यामध्ये सब्जेक्ट कोणता आहे, द बस कम्स हिअर. आणि हिअर हा सब्जेक्ट नाही आहे. तर स्वीट्स आर द युजेस ऑफ ॲडव्हर्सिटी. म्हणजे द युजेस ऑफ ॲडव्हर्सिटी आर स्वीट. अशा प्रकारचं वाक्य असायला पाहिजे. म्हणजे या वाक्यामध्ये द युजेस ऑफ ॲडव्हर्सिटी इज अ प्रेडिकेट, इज अ सब्जेक्ट अँड स्वीट इज अ प्रेडिकेट. ओके. आता तुम्हाला माहीत आहे की सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आपण या ठिकाणी बऱ्याच वेळेस शिकत असतो. तर ऑकेजनली इट इज पुट आफ्टर द प्रेडिकेट. ओके. हिअर कम्स द बस अँड स्वीट आर द युजेस ऑफ ॲडव्हर्सिटी. या दोन्ही उदाहरणामध्ये आपल्याला सब्जेक्ट कुठं आहे आणि प्रेडिकेट कुठं आहे हे कळतं. इन इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे आज्ञार्थी वाक्यामध्ये द सब्जेक्ट इज लेफ्ट आउट. म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये सब्जेक्ट काय केला जातो, वगळला जातो. ॲज जसं की सिट डाऊन. जर आपण या वाक्यामध्ये पाहिलं तर सिट डाऊन. हिअर द सब्जेक्ट यू इज अंडरस्टूड. म्हणजे या वाक्यामध्ये सब्जेक्ट कोणता आहे, यू आहे. पण तो कसा आहे, अंडरस्टूड आहे. अंडरस्टूड आहे म्हणजे काय, त्याचा वापर आपण या ठिकाणी केलेला नाही आहे. किंवा थँक हिम. या वाक्यामध्ये हिअर टू द सब्जेक्ट यू इज अंडरस्टूड. म्हणजे दोन्ही वाक्यामध्ये सब्जेक्ट हा काय करण्यात आलेला आहे, अंडरस्टूड चॅप्टर 2 एक्झरसाइज. इन द फॉलोइंग सेंटेन्सेस सेपरेट द सब्जेक्ट अँड द प्रेडिकेट. आता आपल्याला ज्या खाली वाक्य देण्यात आलेले आहे त्याच्यातला सब्जेक्ट आणि प्रेडिकेट काय करायचं आहे, आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. द कॅकलिंग ऑफ गीज सेव्ड रोम. या वाक्यामध्ये जर पाहिलं तर द कॅकलिंग ऑफ गीज हा झाला सब्जेक्ट आणि सेव्ड रोम हा झाला प्रेडिकेट. द बॉय स्टूड ऑन द बर्निंग द डेक. या वाक्यामध्ये जर आपण विचार केला तर द बॉय हा झाला सब्जेक्ट आणि स्टूड ऑन द बर्निंग डेक हा प्रेडिकेट आहे. राईट. तर तुबल
केन वॉज अ मॅन ऑफ माइट. तुबल केन वॉज अ मॅन ऑफ माइट. तर या वाक्यामध्ये तुबल केन हा काय आहे, सब्जेक्ट आहे, आणि वॉज अ मॅन ऑफ माइट हा प्रिडिकेट आहे. ओके. स्टोन वॉल्स डू नॉट मेक अ प्रिझन. म्हणजे दगडाच्या भिंती आपल्याला जेल काही करू शकत नाही. म्हणजे स्टोन हा झाला, स्टोन वॉल्स हा झाला सब्जेक्ट, आणि डू नॉट मेक अ प्रिझन म्हणजे आपल्याला या ठिकाणी कोंडून ठेवू शकत नाही येतं, म्हणजे हा झाला प्रेडिकेट. द सिंगिंग ऑफ द बर्ड्स डिलाइट्स अस. डिलाइट्स अस म्हणजे द सिंगिंग ऑफ द बर्ड हा सब्जेक्ट आहे, आणि डिलाइट्स काय, डिलाइट्स अस हा झाला प्रेडिकेट. द सिंगिंग ऑफ द बर्ड्स डिलाइट्स अस. मिस किटी वॉज रूड ॲट द टेबल वन डे. टेबल वन डे. मिस किटी हा झाला सब्जेक्ट, आणि वॉज रूड ॲट द टेबल वन डे इज अ प्रेडिकेट. ही हॅज अ गुड मेमरी. ही हा सब्जेक्ट आहे, आणि हॅज अ गुड मेमरी हा काय, प्रेडिकेट आहे. बॅड हॅबिट्स ग्रो अनकॉन्शियसली. बॅड हॅबिट्स हा सब्जेक्ट, आणि ग्रो अनकॉन्शियसली हे काय आहे, प्रेडिकेट या ठिकाणी आहे. ओके. तर तुम्हाला आता या सर्व गोष्टी चांगल्या समजत असतील. तर द अर्थ रिव्हॉल्व्स राऊंड द सन. या वाक्यामध्ये द अर्थ काय आहे, सब्जेक्ट आहे, आणि रिव्हॉल्व्स राऊंड द सन हा काय आहे, प्रेडिकेट आहे. नेचर इज द बेस्ट फिजिशियन. नेचर इज द बेस्ट फिजिशियन. नेचर हा झाला सब्जेक्ट, आणि इज द बेस्ट फिजिशियन हा काय आहे, प्रेडिकेट आहे. ओके. एडिसन इन्व्हेंटेड द फोनोग्राफ. एडिसन सब्जेक्ट म्हणजे एडिसनबद्दल बोलल्या चाललेलं आहे, आणि त्याच्याबद्दल माहिती काय सांगितल्या जात आहे, इन्व्हेंटेड द फोनोग्राफ हा झाला प्रेडिकेट. राईट. द सी हॅथ मेनी थाउजंड सँड्स. तर हॅथ म्हणजे हॅज. द सी हॅज मेनी थाउजंड सँड्स हा झाला प्रेडिकेट. वी कॅन नॉट पंप द ओशन ड्राय. वी सब्जेक्ट, आणि कॅन नॉट पंप द ओशन ड्राय इज अ प्रेडिकेट. Borrowed garments never fit well. Borrowed garments never fit well. Borrowed garments हा झाला सब्जेक्ट, आणि never fit well हा झाला प्रेडिकेट. ओके. तर आता आपण कंटिन्युअसली या ठिकाणी पाहणार आहोत चॅप्टर सेकंडची एक्झरसाइज. द अर्ली बर्ड कॅचेस द ओर्म. अर्ली बर्ड कॅचेस द ओर्म. अर्ली बर्ड is a subject and catches the worm is a predicate. Right. All matter is indestructible. All matter हा झाला सब्जेक्ट, is indestructible is a predicate. Islamabad is the capital of Pakistan. Islamabad हा झाला सब्जेक्ट, आणि is the capital of Pakistan is a predicate. We should profit by experience. We subject, आणि should profit by experience is a predicate. All road leads to Rome. सर्व मार्ग या ठिकाणी रोमकडे जातात, म्हणजे त्याचा अर्थ ऑल रोड्स हा झाला या ठिकाणी सब्जेक्ट, आणि लीड टू रोम. लीड टू रोम हा झाला प्रेडिकेट. गिल्टी कॉन्सायन्स नीड्स नो एक्सक्यूज. गिल्टी कॉन्सायन्स इज सब्जेक्ट, and needs no excuse is a predicate. The beautiful rainbow soon faded away. The beautiful rainbow is a subject, and soon faded away is a predicate. No man can serve two masters. No man is a subject, and can serve two masters is a predicate. A sick room should be well aired. A sick room म्हणजे आजारी माणसाची खोली कशी असायला पाहिजे, should be well aired. Should be well aired is a predicate. The dewdrops glitters in the sunshine. The dewdrops is a subject, and glitters in the sunshine is a predicate. Okay. I shot an arrow into the air. I shot arrow into the या ठिकाणी I shot an arrow. I shot an arrow into the air. I is a subject, and shot an arrow into the air is a predicate. Right. A barking sound the shepherd hears. A barking sound द शेफर्ड हिअर्स. आता या वाक्यामध्ये थोडंसं आपल्याला कन्फ्युजन देण्यात आलेलं आहे. म्हणजे द शेफर्ड हिअर्स म्हणजे धनगरानं ऐकला, हिअर्स अ बार्किंग साऊंड. अ बार्किंग साऊंड इज अ प्रेडिकेट, अँड द शेफर्ड इज अ सब्जेक्ट, आणि हिअर्स अ बार्किंग साऊंड इज अ प्रेडिकेट. ओके. ऑन द टॉप ऑफ द हिल लिव्स हर्मिट. On the top of the hill lives hermit.
म्हणजे या ठिकाणी टेकडीवर काय राहत होता, साधू राहत होता. म्हणजे अ हर्मिट लिव्स ऑन द टॉप ऑफ द हिल. अ हर्मिट इज अ सब्जेक्ट आणि लिव्स ऑन द टॉप ऑफ द हिल इज अ प्रेडिकेट. ओके. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या ठिकाणी मी जे तुम्हाला शिकवत आहे ते अतिशय कन्सेप्टिव्ह शिकवत आहे. तुम्हाला जर अतिशय माझा व्हिडिओ आवडलेला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक माझ्या चॅनल जास्तीत जास्त करा. तुम्हाला चांगल्यात चांगले व्हिडिओ या ठिकाणी पुढेही मिळतील, म्हणजे जेणेकरून तुमचं ग्रामर अतिशय पक्कं होईल. याच्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.